तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत कुळथाचं सुकं पिठलं. तर मित्रांनो, अशा प्रकारचं कुळथाचं सुकं पिठलं तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसेच मालवण साईडला अगदी साध्या पद्धतीने बनवतात. त्या पद्धतीने आज आपण दाखवणार आहोत. तर आता या कुळथाच्या पिठल्यासाठी साहित्य काय लागतं ते एकदा आपण पाहूयात. एक वाटी भरून आपण कुळथाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. 4 हिरव्या तिखट मिरच्या आपण बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. 1 चमचा हळद. तर एक मोठा कांदा आपण बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण हे जे पिठलं असतं मित्रांनो, ते कांदा जास्त असला तरच छान लागतं. त्यामुळे कांद्याचं प्रमाण नेहमी जास्त टाकायचं याच्यामध्ये. 2 पळ्या तेल, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता घ्यायचा आहे. तर मंडळी, सर्वप्रथम आपण हे जे कुळथाचं पीठ आहे ते कुळथाचं पीठ आपल्याला पाण्यामध्ये चांगलं कालवून घ्यायचं आहे. जेव्हा आपण ते पाण्यामध्ये मिक्स करतो तेव्हा त्याच्या लगेचच गाठी तयार होतात. तर त्यामुळे सर्वप्रथम आपण यामध्ये थंड पाणी आपण टाकून घ्यायचं आहे आणि हे पीठ जे आहे ते चांगलं हाताने कालवून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये तांब्या भरून तरी पाणी टाकलेलं आहे. तर त्याच्या ज्या गाठी आहेत त्या गाठी आपण हाताने चांगल्या मोडून घेऊयात. आणि मित्रांनो, असं हे जे पिठलं असतं, सुकं पिठलं आज आपण बनवणार आहोत. तर ह्यामध्ये आपण आणखीनसुद्धा काही जिन्नस वापरू शकतो आपल्या चवीप्रमाणे. म्हणजे साधारण तुम्ही समजा जिरं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरं टाकू शकता. जर मसाला लाल तिखट मसाला आवडत असेल तर तुम्ही मसाला देखील यामध्ये टाकू शकता. परंतु हे जे पिठलं असतं ते महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अगदी वेगवेगळ्या प्रकारे बनवलं जातं. तर आपण आजची ही जी पद्धत बनवत आहोत ती पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण, कणकवली, मालवण यासारख्या ठिकाणी ज्या प्रकारे पिठलं बनवलं जातं ती पद्धत आज दाखवणार आहोत. तर आता हे पिठलं बनवण्यासाठी आम्ही कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तर आता यामध्ये आपण फोडणीसाठी कढीपत्ता टाकून घेऊयात आणि मिरची टाकून घेऊयात. आता या फोडणीमध्ये आपण कांदा टाकून घेऊयात आणि हा कांदा आपण छानपैकी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा मऊ असा आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मीठ आणि हळद टाकून घेऊया. आणि फायनली आपण यामध्ये जे कालवून घेतलेलं कुळथाचं पीठ आहे ते हळूहळू असं टाकून घ्यायचं आहे आणि ते खालती आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं, जेणेकरून त्यामध्ये पिठाच्या गाठी तयार होणार नाहीत. तर मित्रांनो, आता हे जे पिठलं आहे ह्याच्यामध्ये आपण हे पीठ शिजवून घेण्यासाठी थोडंसं आणखीन पाणी ॲड करून घेणार आहोत. हे जे पीठ असतं मित्रांनो, ह्या पिठाला पाणीचं प्रमाण जे असतं ते भरपूर लागतं, कारण आता हे जे आपण पाणी टाकलेलं आहे ॲब्झॉर्ब करून घेईल आणि छान असं सुक्कं पिठलं होणार आहे आपलं. कोणतीही अवघड अशी प्रोसेस नाही याच्यामध्ये, अगदी सोपी 10 मिनटाच्या आत तयार होणारे सुक्कं पिठलं आहे. फक्त आपल्याला एवढंच करायचं असतं की हे पिठलं जेव्हा आपण फोडणी झाल्यावर टाकतो कढईमध्ये, त्यानंतर चांगलं ते फेटून घ्यायचं आहे ते कंटिन्यू, जेणेकरून त्यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. तर आपण पाहू शकता, आपण जे पाणी टाकलेलं आहे ते लगेचच 1 मिनटाच्या आत हे पाणी सुकलंसुद्धा आहे आणि पिठल्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती फारच घट्ट झालेली आहे. तर अशा प्रकारे आपलं पिठलं आहे ते रेडी होत आलेलं आहे.
आता पिठल्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊयात आणि कोथिंबीरमुळे सुद्धा छान अशी चव या पिठल्याला येते। आणि पिठलं छान असं आता घट्ट झालेलं आहे मित्रांनो। चला तर मग मित्रांनो आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि ही डिश सर्व करून घेऊयात। मस्त असं आपलं हे घट्टसर पिठलं गरमागरम तयार झालेलं आहे आणि बाहेर सुद्धा मुसळधार असा पाऊस सुरू झालेला आहे। छान असा काळोख झाला होता आणि आता मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे। तर अशा प्रकारे आपलं पिठलं तयार झालेलं आहे। यावरती आपण कोथिंबीरनी छानपैकी गार्निशिंग तयार करून घेऊयात। तर मंडळी भरपूर सारी कोथिंबीर, भरपूर साऱ्या हिरव्या तिखट मिरच्या यांनी युक्त असं हे झणझणीत कुळथाच्या पिठाचं सुक्कं पिठलं तयार झालेलं आहे। आणि मित्रांनो अशा प्रकारचं पिठलं तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की बनवू शकता। खरं तर ही आपली एक पारंपरिक महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी आहे, कुठेतरी लुप्त होत चाललेली आहे। कारण मित्रांनो पूर्वीच्या काळामधल्या ज्या बायका होत्या त्या कुळथाचं पीठ घरीच जात्यावरती दळून त्याचं पीठ तयार करायचे। परंतु आत्ताच्या काळामध्ये तुम्ही जर मार्केटमध्ये विचारलं तर कुळथाचं पीठ बहुतेक दुकानात अवेलेबल नसतं। कुठेतरी पिठाचा विक्रेता कोणीतरी असेल तर त्याच्याकडे तुम्हाला हे पीठ मिळतं। अदरवाईज तुम्हाला हे कुळीत स्वतः भरडून दळून वगैरे त्याचं पीठ तयार करावं लागतं। कारण आजकालचे जे चक्कीवाले असतात ते चक्कीवालेसुद्धा तुम्हाला हे कुळथाचं पीठ दळून देण्यासाठी नकारच देत असतात। पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये। भरपूर खा, हेल्दी रहा। धन्यवाद।